जो शाळेमध्ये पीटीए ही संस्था असते त्यांच्या माध्यमातून आणि प्लस मॅनेजमेंट आणि हेडमास्टर आणि तेव्हा असा विचार केला की इथं पण काही करावं आणि त्या हेतूने इथं आलो आणि त्यानंतर एक एक काम होत गेलं. अजून पुष्कळ काम राहिलेलं आहे. मला माहित आहे मी जिथं उभा आहे ती स्टेज आहे, पुढचा परिसर सौंदर्यीकरण आहे, परत वरचा मजलाचं टेंडर झालेलं आहे. मला वाटतं 31 मार्च नंतर त्याचं काम वरच्या मजल्याचं काम पण पूर्ण होईल असं इथं नमूद करतो. आज मला खूप आनंद होतोय. मी प्रत्येक शाळेमध्ये लायब्ररी असावी असा माझं मनोदय असतो. आज सगळी मुलं कम्प्युटरच्या व्यसनामध्ये गेलेली आहे. कम्प्युटरच्या व्यसनामध्ये गेली म्हणून मी काही म्हणू शकत नाही, पण तरी असताना वाचन हे प्रत्येक मुलाला असावं आणि त्यातूनच खरं मार्गक्रमण आपल्या भाषेसंबंधी मुलगा मुलगी करू शकते. आपण आज कुठं पोचलोय हे आपल्यालाच माहित नाही. आपली संस्कृती काय, आपण करतोय काय, आपल्या भाषा कुठल्या. कालच आमचा स्वातंत्र्य दिन झाला आणि ती परिपूर्णता येणार तर विविध ठिकाणी परत एकदा आपल्या भाषा तरंगत्या ठेवणं आवश्यक आहे. आज आपण कोकणी मराठी या भाषेतून जरी शिकलो की इंग्रजी ही सुद्धा आपली सुधारू शकते. असं काही नाहीये की आपल्याला इंग्रजीच शिकायला पाहिजे आणि त्यानंतरच मुलगा मोठा होणार नाही, असं काही नाही आहे. मला अजून इंग्रजीच्या पॉइंट्स अजून लक्षात आहेत. मी पाहिजे तर एक म्हणून ठेवतो, दाखवतो. पण तरी असताना आज इंग्रजीचा स्तोम सगळीकडे झालेला आहे. आपले काही पॉलिटिशियन त्याला नको तो दर्जा देण्यासाठी पुढे जातात. हे आपण आपल्या मनात ठेवावं. मी एवढंच सांगेन की आपली भाषा ही आपल्या ह्या मातीतली भाषा असते. तिला संवर्धन करण्यासाठी पुढे यावं.